कोलवाच्या एसटीपी प्लांटाच्या कामावेल्यान लोक बोवाळ घालतात। हो प्लांट पयलीं कोलवा पुरतोच म्हूण खंय घाललो, आतां तो सगळ्या बाणावले मतदारसंघाक वापरतले म्हूण लोक तिडकल्यात। आमदार चर्चिलान एसटीपी प्लांटाच्या कॉन्ट्रॅक्टराक आपूण हाडलो। एसटीपी प्लांटाक लागून कोलवा ट्युरिझम सुवात म्हूण कशी कितें वयर सरतली काय म्हूण थळाव्याचो प्रश्न। कोलवाक ट्युरिझमाचे नदरेन डेव्हलप करपाचे सरकारचे प्रयत्न सुरू आसा, तर दुसरे वटेन शारांत मदींच एसटीपी प्लांट। Now, Kolwa is already suffering. There is very less business in Kolwa because of this garbage and all this thing. And to make matters worse, they are coming up with this sewage treatment plant. This is like a coffin for Kolwa. Now, the tourism are also in a process of making Kolwa iconic beach in whole of Asia. I don't understand under what wisdom they are saying this, because when you have a plant like this in the heart of Kolwa, how can they say that they are going to make Kolwa into an iconic beach? एसटीपी प्लांटाच्या कामावेल्यान लोकांनी बोवाळ घातल्या उपरांत थळावो आमदार चर्चिलान मिटींग दवरून एसटीपी प्लांटाच्या कॉन्ट्रॅक्टराक आपयलो। But you know, this is the playing ground. Who give an idea to put it in ground? There is no idea, fields, everything, lot of there was. This site has been given to us by the SIDCGS. Who? Civil Infrastructure Development. But how? Who's given? Who's given? No, say local. Who's given? I don't know about documentation. Sir. I want documentation all. I joined later. I want all documentation because see, I want all now and what again. I want to have a meeting with you and your engineer. Your this thing. I want to see the technology. I told them to take a one committee. Otherwise, they are going to stop your work. एसटीपी प्लांटाचे काम सारखे जावंक जाय, ना जाल्यार सगळेच पिड्यार। कोलवा लोक अपोज कोताय लेट जेन्ना हांव आमदार ना हांवें लोकांक जायदां सांगलें बाबा हें थिंगा गायना काय, कित्याक हांव PWD मिनिस्टर आशिल्लो। PWD मिनिस्टर तेन्ना म्हाका खबर आहा सिवरेज प्लांट म्हणून कितें तो, जेन्ना हिंगा मारगांव एक सिवरेज प्लांट गायलो लुजीन फालेर आनी उदय बेंबरो आसतना 5000 कनेक्शनां घातलो, तेन्ना कनेक्शनां कंपल्सरी करूना, थिंगा 2000 कनेक्शनां मेळपा लागलीं। जेन्ना सिवरेज प्लांटांत जो जीव आहा ताका तरी हवळ मेळना जाल्यार तो मोता आनी वास येता, खूब प्रॉब्लेम जाली। हांवें गोवोरमेंटाच्या पयशांचेर शेण आनी गोड घायलें तांकां खावपाक, कनेक्शन मेळनाय, जीव मेलो आस येता। सरावंडीड एरिया तेमी हें करूना, रिजर्व करूना, सरपंचान तेमी ती गोरवां दिली, लोक बोब मारता बाबा तुमचो गुन्यांव आनी तेंचो गुन्यांव, म्हजो गुन्यांव ना। आनी आज ती सिवरेज आदली ती जे पळय लीक जालें न्हू, आख्खो रिवर काबार जाला आमगेलो लिकेज तितून। प्रुडंटा खातीर सावयो डायस। आतां पळोवया गोंयच्या हेर वाठारांतल्यो कांय खबरो। हडफोड्या नवे बेन्झ वॅक्स म्युझियम सुरू जाला। गोंयांतले अशे तरेचे हें एकमेव म्युझियम। आता आपण गोव्यात लास्ट 31 इयर्स आपण आहे ते गारमेंट्स पासून सुरुवात केली। मी हे पत्रकार परिषद घ्यायचं कारण की गोव्यामध्ये एक वॅक्स म्युझियम म्हणून एक नवीन कॉन्सेप्ट चालू करतोय मी आता। मॅडम तुषारचं जे वॅक्स म्युझियम आहे त्या सेम टाईपचं लाईफ साईज आम्ही वॅक्स फिगर बनवतोय, त्या पद्धतीचे आम्ही इंटरनॅशनली आर्टिस्ट हायर केलेत। आता सर इनिशियली आम्ही 26 पासून स्टार्ट करतोय, हे विदिन 6 मंथ अजून 26 ॲड होतील, म्हणजे 50-60 या वर्षभरात असतील वॅक्स फिगर्स। आता मेजर फिगर आम्ही सर आता हॉलिवूडचे स्टार मेजर आहेत तिथे, इंडियन सेलिब्रिटीमध्ये आमिर खान आहे, अमिताभ बच्चन आहे, गांधीजी आहेत, मोदीजी आहेत। आता काही एक्सपेक्टेड आहे, शाहरुख खानचं काम चालू आहे, सलमान खान बनवतोय, आम्ही बाहुबली बनवतोय, कटप्पा बनवतोय, विराट कोहली आहे, अनुष्का शर्मा आहे, महेंद्रसिंग सिंग धोनी बनवतोय। इनिशियली आम्ही वॅक्स म्युझियमचे 200 चार्जेस असणार आहेत, आणि त्याच्या बाजूला जो 90 शो दाखवतोय त्याचे 200 असणार आहेत पर हेड असणार आहेत। We'll be inaugurating the Wax Museum and the 90 and along with the Dashinka on 20th of May this Sunday at Dashinka. We have also opened the Dashinka. Okay. We are opening on 20th this Sunday at 4 p.m. Arpora, near the Arpora Junction. If you know the new Indian Kitchen Hotel behind that. You will never miss it. If you are going from Kandolem to Arpora, you will never miss it. गोवा मराठी अकादमी दुसरो वर्सुकी दीस 24 मायाक मनयता। अकादमी स्थापन होऊन येत्या
24 मेला दुसरं वर्ष पूर्ण होत आहे आणि या 2 वर्षामध्ये अकादमीनं वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या घटकांसाठी मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीच्या रक्षणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. अनेक कार्यक्रम अर्थपूर्ण केलेले आहेत. देखणी ती पाऊले या नावाचा गेल्याही वर्षी आम्ही एक वेगळा कार्यक्रम केला होता नक्षत्रांच्या मनात, पण यावर्षी देखणी ती पाऊले हा एक कार्यक्रम आहे. हाही वर्धापन दिनाचा कार्यक्रम उत्तम होईल आणि या हा करतानाच पुढच्या वर्षीच्या उत्तमोत्तम वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं नियोजन होतं आहे. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. घेऊया एक कमर्शियल ब्रेक.